चला तर मग इथे आपला मस्त असा क्रीमी ज्यूसी चीजी व्हाईट सॉस पास्ता बनवून तयार आहे। मस्त चीज तुम्ही बघू शकाल। अहो ऐकलत का, मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल, टिंग टिंग। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण क्रीमी मस्त असा रिच व्हाईट सॉस पास्ता कसा बनवायचा ते बघतो। भाज्यांची तयारी सगळ्यात आधी करून घेऊयात। ऑलिव्ह ऑइल घालायचे पॅनमध्ये, 1 चमचाभर। ऑलिव्ह ऑइल नसेल बटर वापरा। आणि माझ्याकडे इथे भाज्या आहेत, कांदा आहे, हिरवी मिरची आहे, पिवळी ढोबळी मिरची आहे आणि लाल। रंग छान दिसतो म्हणून अशा रंगीबेरंगी भाज्या वापरते मी। हे फक्त आपण 3 ते 4 मिनिट तेलामध्ये परतून घेणार आहोत, सॉटे करून घेणार आहोत। ओव्हरकुक नाही करायचं आपल्याला या भाज्या, त्याचा क्रंच राहिला पाहिजे, कारण सॉसमध्ये घातलं की या भाज्या परत शिजतात। त्यामुळे 3 ते 4 मिनिट मॅक्स। फ्लेवरसाठी भाज्यांमध्ये थोडंसं लसूण घालते, लसूण ठेचलेलं, चिली फ्लेक्स थोडंसं, काळी मिरी आणि मिक्स्ड हर्ब्स। परफेक्ट, मस्त दिसतंय। आता मीठ घालूया, अगदी चिमूटभर। गॅस बंद करते आणि आता भाज्या आपल्या इथे तयार आहेत। आता सॉस बनवायला घेऊयात। तर सगळ्यात आधी त्यासाठी बटर घालायचे पॅनमध्ये। साधारण 30 ग्रॅम बटर हवं आहे आपल्याला। बटरमध्ये बारीक चिरलेला कांदा थोडासाच घालायचा आणि लसूण क्रश करून घेतलेला। कांदा मऊ होईपर्यंत हे आपण सॉटे करून घेऊया, 3 ते 4 मिनिट। कांदा व्यवस्थित सॉटे होत आलेला आहे। आता यामध्ये आपण घालूयात काळी मिरी, मिक्स्ड हर्ब्स, चिली फ्लेक्स, मिक्स करून घ्यायचं आणि 1 चमचा मैदा घालायचा। खूप मैदा घालायचा नाही, नाहीतर सॉस खूप थिक होतो। आणि 2 ते 3 मिनिट हे परतून घेऊयात। मैदा मस्तपैकी असा सोनेरी रंग होईपर्यंत परतून घेतला की यामध्ये दूध घालायचं। साधारण 1.5 ते 2 कप दूध लागतं। आणि हे शिजवून घ्यायचं व्यवस्थित, गुठळ्या नाही झाल्या पाहिजे मैद्याच्या। आणि यामध्ये मीठ घालायचं आहे चवीपुरतं। आणि दूध घातल्यानंतर 5-6 मिनिट मी शिजवून घेतलं आहे। तुम्ही बघू शकता मस्त असा थिक आणि क्रीमी झालेला आहे सॉस। याला आणखी थोडंसं आपल्याला रिच बनवायचं आहे, कारण व्हाईट सॉस पास्ता आहे म्हणून यामध्ये मी फ्रेश क्रीम घालते। साधारण 3 ते 4 चमचे फ्रेश क्रीम। तुम्ही बाजारातून विकत आणलेलं फ्रेश क्रीम नसेल घालायचं तर इन दॅट केस घरची दुधाची साय काढायची। 4 ते 5 दिवसाची जी साय काढलेली असते ती मिक्सरला फिरवायची आणि तेही यामध्ये वापरू शकता। भाज्या शिजवून झाल्यात, आपला व्हाईट सॉसही बनवून तयार आहे। आता आपण पास्ता शिजवून घेऊयात। शक्यतो कुठलीही पास्त्याची रेसिपी करत असताना पास्ता आधी शिजवून ठेवायचं नाही, त्यामुळे काय होतं, पास्ता ड्राय होतो, त्याचा जे ज्युसीनेस आहे तो निघून जातो। म्हणून शक्यतो मी काय करते, पास्ता सगळी तयारी करून घेते, पास्ता उकळून घेते आणि मग तर उकळत्या पाण्यातून जसं बिर्याणीला करतो डायरेक्ट सॉसमध्ये घालते। आता मी मीठ घातलं होतं, आता आपण पेने पास्ता घालूया यामध्ये आणि शिजवून घ्यायचं। इथे पास्ता व्यवस्थित शिजलेला आहे। आता काय करायचं, हा असाच पॅनमधून काढून घ्यायचा, पाणी यातलं ड्रेन करायचं आणि हा जो व्हाईट सॉस आपण बनवून घेतला यामध्ये डायरेक्ट हा पास्ता घालायचा। पास्ता अजिबात ड्राय पडत नाही, तुम्ही या पद्धतीने बनवून बघा पास्ता। मस्त असं ज्युसी टेक्स्चर राहतं त्याला। बॉईल केलेला पास्ता घालून झालेला आहे।
आता या ज्या भाज्या आपण आधी परतून घेतल्या होत्या, या भाज्या घालूयात. आणि अर्थातच चीज. तर इथे मी मोझरेला चीज वापरते, खूप सारा चीज. आता हा मिक्स करून घेऊयात पास्ता. आणि एक 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊयात. चला तर मग इथे आपला मस्त असा क्रीमी ज्युसी चीजी व्हाईट सॉस पास्ता बनवून तयार आहे. मस्त चीज तुम्ही बघू शकाल. शक्यतो मोझरेला चीज वापरायचं, म्हणजे ते असं मस्त त्याचं टेक्स्चर येतं चीजचं. आता हा पास्ता असाच तुम्ही खाऊ शकता किंवा गार्लिक ब्रेड बरोबर खूप अप्रतिम लागतो. यापूर्वी गार्लिक ब्रेड घरच्या घरी, ते पण तव्यावर कसं बनवायचं याची रेसिपी पाहिली आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अटॅच करते, जरूर फॉलो करा. मस्त. सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनही क्लिक करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.